आज आपण बनवणार आहोत अळूवडी। महाराष्ट्रीयन फेमस अशी ही अळूवडी तुम्ही स्नॅक्स म्हणूनही याचा वापर करू शकता। खूप चविष्ट लागते। टी टाईमसाठी ही एकदम जबरदस्त गरमागरम चहा आणि ही अळूवडी खूप छान लागते। बनवायला एकदम सोपी आहे। अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ही अळूवडी कशी बनवायची आहे ते सांगणार। पानं स्वच्छ करण्यापासून ते अळूवडी आपण रोल कसा बनवायचा व्यवस्थित टाईट तेही आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत। अगदी महाराष्ट्रीयन लोकांचं फेमस आहे आणि सर्वांनाच अळूवडी खूप आवडते। बाहेरून विकत आणायची गरज नाही आहे, खूप महागही पडते। आपण घरीच सोप्या पद्धतीने बनवू शकतो। तर अळूवडी बनवण्यासाठी मी इथे 10 अळूवडीची पानं घेतलेली आहेत। स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत आपल्याला। पूर्ण पानं कोरडी करून आता याचं वरचा देठ काढून घ्यायचं आहे आपल्याला। तर सुरीच्या वगैरे सहाय्याने आपण हा असा वरचा देठ काढून घ्यायचा आहे, कारण हा कडक असल्यामुळे आपल्याला रोल बनवता येत नाही। म्हणून ही वरचं देठ आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला। सर्व पानांचा देठ आपण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे या पद्धतीने बघा। आणि इझिली हा देठ निघतो, त्यामुळे काही घाबरायची वगैरे गरज नाही। आता हे साईडचे दोन्ही आहेत बघा एकदम कडकवाले देठ, तेही काढून घ्यायचं आहे आपल्याला। पूर्ण जोपर्यंत व्यवस्थित निघत नाही ना खालून तोपर्यंत काढून घ्यायचे आहेत। असं केल्याने काय होतं, पान एकदम सॉफ्ट होतं आणि आपण जेव्हा रोल बनवतो याचा ना तो इझिली होतो। नाहीतर हे देठ ठेवल्यामुळे रोल व्यवस्थित होत नाही, मग आपली अळूवडी ही व्यवस्थित होत नाही। आता हे देठ काढून झाल्यानंतर एखादं लाटणं वगैरे घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याने हे पान असं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे। म्हणजे ज्या शिरा वगैरे आहेत ना कडा, त्याही व्यवस्थित सॉफ्ट होतात आणि पान एकदम नरम होतं। बघा मी तुम्हाला दाखवते, असं 1-2 वेळा लाटणं फिरून घ्यायचं की ते पान बघा एकदम सॉफ्ट झालेलं आहे। असं आपल्याला सर्व पानं बनवून घ्यायची आहेत। तर ही पानं मी सर्व बनवून घेतलेली आहेत बघा, एकदम सॉफ्ट सगळी पानं झालेली आहेत। तर आता हे साईडला ठेवूया आणि आपण यासाठी थोडंसं चटणी बनवून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, कोथिंबीर आणि पाव वाटी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे। आता ह्या सर्वाचं आपल्याला वाटण करून घ्यायचं, एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे। कोथिंबीरची टेस्ट खूप छान येते अळूवडीमध्ये, तर नक्की घालून बघा। आता मिरची तुम्हाला किती तिखट जास्त आवडते त्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता। आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया आणि मस्त अशी बारीक एकदम पेस्ट आपण बनवून घेऊया। आता पेस्ट आपली तयार झालेली आहे। तर आता मी एका बाउलमध्ये घेते बेसन। तर 1.5 कप मी बेसन घेतलेलं आहे, 10 पानांसाठी बस होतं। तर मापासाठी तुम्ही घरामधला कुठलाही कप घेऊ शकता। आणि त्यामध्ये 2 चमचे मी घालते तांदळाचं पीठ। तांदळाच्या पिठामुळे अळूवडी एकदम कुरकुरीत होते। आणि 1 मोठा चमचा भरून काळे तीळ घेतलेले आहे, सफेद तीळ असतील तेही घेतला तरी चालतील। आणि अगदी पाव चमचा आपण हिंग घेतलेला आहे, कारण बेसन वापरतो म्हणून हिंग नक्की घाला। आणि पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार घालायचं आहे मीठ। आता यामध्ये अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घालते आणि आपण गरम मसाले घालणार आहोत अर्धा चमचा, आणि हिरवी मिरची घातलेली आहे। आणि 2 चमचे भरून चिंचेचा कोळ घातलेला आहे। चिंच थोडा वेळ गरम पाण्यात भिजत घालायची आणि त्याचं असं कोळ काढून घ्यायचं आहे। तर 2 चमचे भरून घेतलेला आहे। आणि जे आपण हिरवं वाटण करून घेतलं होतं तेही घालायचं आहे। त्यामुळे एकदम मस्त अशी खुसखुशीत अळूवडी तयार होते ह्या वाटणामुळे। तर नक्की बनवून बघा या पद्धतीने तुम्ही। आणि ओलं खोबरं घातल्यामुळे छान टेस्ट येते अळूवडीला। तर आता हे आपल्याला पाणी आधी घालायचं नाही, गरज लागली तरच नंतर घालू। त्या वाटणामध्येच आपण हे पीठ व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे। आता बघा अगदी थोडंसंच पाणी घालते, जास्त नाही। 1-2 चमचेच आपण पाणी घालणार आहोत, कारण हे आपल्याला थोडं दाटसर असं पीठ हवं आहे, अगदी पातळ करायचं नाही आहे। तर साधारण 2-3 मोठे चमचेच पाणी घातलेलं आहे। आता हे बघा इतपत आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे। एकदम पातळही नाही घट्टही नाही, मध्यम असं आपण हे पीठ भिजून घेतलेलं आहे। यामुळे व्यवस्थित स्प्रेडही होतं पीठ, आणि पातळ झालं तर मग आपल्याला रोल बनवता येत नाही, आणि घट्ट झालं असेल पीठ तर ते व्यवस्थित स्प्रेडही करता येत नाही। तर इतपत असं आपण हे पीठ भिजून घ्यायचं आहे। आता घेऊया आपण पानं। तर पानं 1-1 पान घ्यायचं आहे व्यवस्थित। मोठं पान आधी घ्यायचं आहे आणि पानं तुम्ही बघून घ्या, आणि त्यामधलं जे मोठं पान असेल ते आपण पहिला थराला घेणार आहोत। आणि हे थोडं थोडं पीठ आपण असं व्यवस्थित सर्व पानाला लावून घ्यायचं आहे।
आता हे बघा, इतपत असं एकदम जाडसरही नाही आणि पातळही नाही, मध्यम असं आपण पीठ लावून घेतलेलं आहे पानाला. आणि एक पानाच्या विरुद्ध असं आपण दुसरं पान ठेवायचं आहे. यामुळे रोल व्यवस्थित होतो, कमी जास्त होत नाही, सर्व बाजूने एकसारखा रोल होतो. म्हणून हे पान असं एक विरुद्ध दिशेला एक असं आपण ठेवून घेणार आहोत. ज्या दिशेने आपण ठेवलं होतं त्याच्या विरुद्ध असं पान ठेवायचं आहे. तर इथे मी 10 पानं आहेत, त्यामुळे 3-3 पानांचा रोल बनवणार आहे. आता पानं जर तुमच्याकडे जास्त असतील तर तुम्ही मग त्या हिशोबाने पानाचा रोल बनवून घेऊ शकता. साधारण 3 ते 4 पानांचा रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा आता रोल बघा, साईडने दोन्ही साईडने आपल्याला असं थोडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यालाही पीठ लावून घ्यायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता ही प्रत्येक वेळी आपण जेव्हा रोल असं फोल्ड करत जाणार तर थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी टाईट असं आपल्याला हा रोल बनवायचा आहे. थोडं प्रेस करून व्यवस्थित दाबून असं बघा, एकदम टाईट असं आपल्याला रोल बनवायचा आहे, म्हणजे अळवडी व्यवस्थित होते, तेलामध्ये घातलं फ्राय करतानाही सुटत नाही. आणि एंडिंगलाही असं पीठ लावून घ्यायचं आहे टोकाला, आणि हे साईडनेही व्यवस्थित आपल्याला रोलला पीठ लावून पॅक करून घ्यायचं आहे. बघा, अगदी व्यवस्थित सर्व बाजूने आपण हा रोल पॅक करून घ्यायचा आहे. तर आपला असा अळवडीचा रोल तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने उरलेल्या पानांचाही मी रोल बनवून घेते. इतपत जाडीचा आपण हा रोल बनवायचा आहे. 3 ते 4 पानांचाच रोल बनवायचा, म्हणजे व्यवस्थित होतो. तर हे साधारण 3 माझे रोल तयार झालेले आहेत. आता आपण वाफवून घेऊया. त्यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याला पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे अळवडी चिटकत नाही. आणि त्यावरती आपण ही अशी एक अळवडी ठेवायची आहे. आणि जो खालचा चिटकवलेला भाग आहे तो खाली ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित चिटकून राहतो, सुटत नाही वाफवताना. तर या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर आपण ह्याला झाकून 10 ते 15 मिनटं वाफ देऊन घ्यायची, एकदम कमी गॅसवरती. 15 मिनटामध्ये व्यवस्थित हा रोल शिजतो. तर 15 मिनटानंतर चेक करूया. बघा, मस्त अशी ही अळवडी आपली तयार झालेली आहे, व्यवस्थित शिजली गेली आहे एकदम. तर आता ही पूर्णपणे थंड करून घेऊया आपण, त्यानंतरच आपण याचे रोल कट करणार आहोत. अळवडी आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. आपण याचे पीसेस कट करूया. आता पीसेस तुम्हाला किती जाड किंवा पातळ हवेत त्यानुसार तुम्ही कट करा. तर मी साधारण इथे मध्यम अशा साईजचे पीसेस कट करते आहे. एकदम पातळही नाही, एकदम जाडही नाही, मध्यम असे. बघा, रोल बघा आपला एकदम व्यवस्थित टाईट आहे, कुठेही गॅप तुम्हाला दिसत नाही आहे. बघा, व्यवस्थित जर तुम्ही रोल करताना टाईट असं रोल केला तशीच तुमची ही अळवडी तयार होईल. तर ह्या अळवड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर कमी तेलामध्ये ही मी अळवडी आपण शॅलो फ्राय करून घ्यायची आहे, जसं ऑइली नाही करत आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायची असेल तरी करू शकता. तर इथे अगदी कमी तेलामध्ये ही मी अळवडी शॅलो फ्राय करून घेते. आणि ही अळवडीची रोल बनवून तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. अगदी 10 दिवस ही व्यवस्थित राहते, जराही खराब होणार नाही. जेव्हा तुम्हाला सर्व करायचे असेल तेव्हा पीसेस कट करून तुम्ही फ्राय करून सर्व करू शकता. तर एका साईडने व्यवस्थित थोडंसं असं हलका चेंज कलर झाला का आपण परतून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायचे. अगदी मस्त कुरकुरीत अशी ही अळवडी तयार होते. टी टाईमसाठी किंवा जेवणामध्येही तुम्ही हे देऊ शकता. खूप चविष्ट अशी ही अळवडी आपली तयार झालेली आहे. कलर बघा, एकदम जास्त ही काळी करायची नाही, असा अलगद थोडासा रेडिश कलर आला की आपण ही अळवडी काढून घ्यायची. यामुळे एकदम मस्त अशी अळवडी तयार होते, खूप छान लागते. वरून थोडीशी मी सफेद तीळ घातलेले आहे. तरी मस्त अशी अळवडी नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही अळवडी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा.